भातसा महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे धरण। मित्रांनो, भातसा हे धरण महाराष्ट्रातील प्रमुख धरणांपैकी एक आहे। या धरणाला बहुउद्देशीय प्रकल्प म्हणूनही ओळखले जाते। महाराष्ट्रातील सर्वात उंच धरणांच्या यादीमध्ये भातसा धरणाचा दुसरा क्रमांक लागतो। नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आणखी एका मनोरंजक आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये। आज आपण या व्हिडिओमधून महाराष्ट्रातील भातसा या धरणाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत। भातसा धरणाची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया। मित्रांनो, भातसा हे धरण महाराष्ट्राच्या ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यामध्ये साजवली या गावाजवळ आहे। भातसा आणि चोरणा या दोन नद्यांच्या संगमावर हे धरण बांधण्यात आलेले आहे। त्याचबरोबर भातसा हा एक मोठा प्रकल्प आहे। महाराष्ट्रातील दगडी बांधणीतील धरणांमध्ये भातसा हे धरण सर्वात उंच धरण आहे। मुंबई शहराला पाणी पुरवठा करण्यामध्ये भातसा या धरणाचा खूप मोठा वाटा आहे। हे धरण पाणी पुरवठ्यापुरतेच मर्यादित नसून हा एक बहुउद्देशीय प्रकल्प म्हणूनही ओळखला जातो। मुंबई शहराचा 50% पाणीसाठा हा याच धरणावर अवलंबून आहे। भातसा हे धरण मुंबईसाठी जीवनदायी धरण म्हणून ओळखले जाते। भातसा या धरणाचे बांधकाम 1969 सुरू झाले व पुढे या प्रकल्पाचा खर्च वाढत गेला आणि 2000 साली या धरणाचे बांधकाम पूर्ण करण्यात आले। भातसा धरणाचे काम ज्यावेळी सुरू झाले तेव्हा 14 कोटी रुपये या धरणाचा अंदाजित खर्च होता। पुढे हा खर्च वाढत जाऊन 358 कोटी रुपयांपर्यंत पोहोचला। भातसा हे धरण दगडी बांधकाम प्रकारातील धरण आहे। भातसा धरणाच्या तांत्रिक माहितीबद्दल जाणून घ्यायचे झाल्यास भातसा धरणाची उंची 88.5 मीटर म्हणजेच 290 फूट इतकी आहे। या धरणाची लांबी 959 मीटर म्हणजेच 3146 फूट इतकी आहे। भातसा या धरणाची पाणी साठवण्याची क्षमता 34.47 TMC म्हणजेच 34,770 दशलक्ष घनफूट इतकी आहे। भातसा या धरणाला एकूण 4 दरवाजे आहेत आणि यामधून 4692 घनमीटर प्रतिसेकंद इतक्या वेगाने सर्वोच्च विसर्ग केला जातो। भातसा धरणामुळे 3070 हेक्टर इतके क्षेत्र ओलिताखाली आलेले आहे। त्याचबरोबर भातसा या धरणाला एकूण 2 कालवे आहेत। या धरणाचा डावा कालवा 54 किलोमीटर तर उजवा कालवा हा 67 किलोमीटर वाहत जातो। भातसा धरणातून 15 मेगावॅट एवढी वीज निर्मिती केली जाते। पर्यटन स्थळाच्या दृष्टिकोनातून विचार केला तर या धरणाचा संपूर्ण परिसर हा पर्यटकांसाठी आकर्षणाचे केंद्र आहे। निसर्ग संपन्न वातावरणाने बहरलेल्या या परिसराला भेट देण्यासाठी बरेच पर्यटक येत असतात। भातसा हे धरण शहापूर शहरापासून 20 किलोमीटर तर ठाणे शहरापासून 72 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे। तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील भातसा या धरणाबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे। भातसा या धरणाबद्दल आम्ही सांगितलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा। आणि हां, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील।